वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। तर मंडळी, आजच्या थंबनेल आणि गणेश मंत्राने तुम्हाला समजलं असेल की आजचा आपला व्लॉग हा हमरापूर येथील सुप्रसिद्ध अशा सुबक गणेश मूर्तींचा असणार आहे। तर थोडंसं इंट्रोडक्शन असं देईन की हमरापूर हे गाव पेणपासून जवळपास 6.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, 15 मिनिटाच्या अंतरावरती। हमरापूर येथे सुबक अशा POPच्या तुम्हाला हव्या तशा घरगुती आणि सार्वजनिक अशा दोन्ही प्रकारच्या मूर्त्या अवेलेबल असतात। तर आम्ही हमरापूरवरून काही गणेश मूर्ती खरेदी केल्या। त्या आम्ही सचिन आणि संजय या 2 बंधूंच्या गणेश चित्रशाळेतून खरेदी केल्या। तर त्याचे व्हिडिओ पुढीलप्रमाणे। मूर्त्या आवडल्यास जर तुम्ही कधी हमरापूरला गेलात तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून मूर्ती खरेदी करू शकता।
नंतर घे